नमस्कार, मी रीना ठाकूर. कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या ह्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं. देशात मान्सूनच्या हालचालींना वेग आला असून आता बिपरजॉय चक्रीवादळाचाही धोका देशाच्या किनारपट्टीवर येऊन ठेपलाय. हे चक्रीवादळ येत्या 48 तासांमध्ये आणखी तीव्र होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तविण्यात आली आहे. या चक्रीवादळामुळे भारताच्या किनारपट्टीवर मोठा परिणाम पाहायला मिळेल. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढच्या 3 दिवसांमध्ये बिपरजॉय चक्रीवादळ आणखी तीव्र होईल. त्यामुळे या चक्रीवादळाचा परिणाम देशासह राज्यातही पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या एसटी महामंडळाच्या आजवरच्या इतिहासात प्रथमच महिला एसटी चालक अर्चनाजी अत्राम यांनी सासवड ते नीरा बस चालवली आहे. ही बाब तमाम महाराष्ट्रीय वासियांसाठी अभिमानाची आहे. एसटी चालवतानाचा त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आमदार नितेश राणेंच्या प्रयत्नातून देवगड तालुक्यातील ओंबळ येथे बीएसएनएल टॉवर मंजूर करण्यात आला असून त्याचे भूमिपूजन करण्यात आले. बीएसएनएल टॉवर लवकरच उभारण्यात येणार असून त्यामुळे परिसरातील जनतेला आता मोबाईल नेटवर्क उपलब्ध होणार आहे. या टॉवरसाठी शरद पवार यांनी विनामोबदला आपली जमीन उपलब्ध करून दिली आहे. मौजे कळसवली तालुका राजापूर जिल्हा रत्नागिरी येथील श्री रामचंद्र राजाराम शेवडे यांचे शेवडेवाडी येथील विहिरीत गवाह वन्यप्राणी पडल्याची बातमी श्री शांताराम जनार्दन शेडेकर यांनी मौजे कळसवली गावचे श्री अमित कृष्णा बाने यांना दिली. त्यांनी ही घटना सायंकाळी 5:45 परिमंडळ वनाधिकारी राजापूर श्री सदानंद घाटगे यांना सांगितली. त्यानुसार सदर घटनेबाबत माहिती परिक्षेत्र वनाधिकारी रत्नागिरी श्री प्रशांत सुतार यांना भ्रमणध्वनी करून सांगितली. पीएम किसान सन्मान योजनेच्या पात्र लाभार्थी यांना पुढील वितरित होणाऱ्या 14व्या हप्त्याच्या लाभासाठी ई-केवायसी व बँक खाते आधार संलग्न करणे आवश्यक असल्याची प्रमोद बनकर तालुका कृषी अधिकारी दोडामार्ग यांनी कळविले. याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका.